हॅलो गाईज, वेलकम टू ब्लॉग अगेन. सकाळी 5 वाजता तर गुड मॉर्निंग, दुपारी 5 वाजता तर गुड आफ्टरनून, संध्याकाळी 5 वाजता तर गुड इव्हनिंग. तर खूप दिवसांनी नवीन व्हिडिओ अपलोड करत आहे. आजपर्यंत खूप बिझी होतो. तर आज 2 गुड न्यूज आहेत. पहिली गुड न्यूज अशी आहे की फायनली मी फर्स्ट इयर मेडिसिनचे पूर्ण सब्जेक्ट पास केले आहेत विदाऊट कन्सिडरेशन. तर त्यामुळे खूप खुश आहे. आणि दुसरी गुड न्यूज अशी आहे की मी नवीन मोबाईल खरेदी केला आहे, जो की आहे lgwing. तर बेसिकली सध्या LG कंपनीचा क्लिअरन्स सेल सुरू आहे. तुम्हाला तर माहीतच असेल, बिफोर फ्यू मंथ्स त्यांनी एक काय म्हणतो आपण त्याला नोटिफिकेशन काढलं, ज्याच्यानुसार त्यांनी पूर्ण जगामध्ये त्यांचे जितके पण मोबाईल कंपनीज आहेत, म्हणजे जितके पण प्लांट्स आहेत, त्यांनी क्लिअरन्स सेल सुरू केला आहे. ते मोबाईल कंपनीमधनं त्यांची कंपनी मागे घेता स्टॉप करतात मोबाईल प्रोडक्शनच्या. तर त्यामुळे सध्या lgwing ज्याची मूळ किंमत जवळपास 70,000 होती, सध्या ऑफरमध्ये तो फ्लिपकार्टवर आणि त्यांच्या ओरिजिनल साईटवर 29,990 भेटत आहे. तर मोबाईल बदलायची वेळ झाली होती, तशी कंडिशन येत गेल्या आणि शेवटी मी मोबाईल खरेदी केलेला आहे. तर ह्या 2 गुड न्यूज होत्या. पहिली म्हणजे मी पास झालेले सक्सेसफुली फर्स्ट इयर मेडिसिन, आणि दुसरं म्हणजे नवीन मोबाईल घेतला आहे. तर हा खास व्हिडिओ त्या मोबाईलच्या अनबॉक्सिंगसाठी आहे. सॉरी, खूप दिवस झाले व्हिडिओ काय अपलोड करू शकलो नाही, कारण की कॉलेजमुळे ऑनलाईन लेक्चर्समुळे टाईमच भेटत नव्हता. तर पण आता सुट्टी लागल्यात तर नवीन व्हिडिओ मी अपलोड करत आहे. तर हा खास व्हिडिओ आहे अनबॉक्सिंगसाठी. तर चला अनबॉक्सिंग करू. At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. Life lessons come 1 in a dozen. The other 11 get something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter. You gave me the soul I have today. Without you I never could have moved away. But now I see what you teach. I do believe I always should have stayed. Yeah. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as तर हॅलो गाईज, अनबॉक्सिंग केली जशी की तशी. आपल्याला काय अनबॉक्सिंग येत नाही, खूप कमी एक्सपिरियन्स आहे त्यामध्ये. तर बेसिकली हा lgwing मोबाईल आहे माझा नवीन, खूप मस्त दिसत आहे. सोबत अजून काय गोष्टी आल्या आहेत, त्याला एक प्लास्टिक फिल्म आलेल्या आहेत, ज्याच्यावर आपण कवर लावून त्याला म्हणजे स्क्रीनवर वगैरे स्क्रीन गार्ड टाईप प्लास्टिकच्या फिल्म आल्या आहेत. मला वाटलं नव्हतं की सोबत येतील म्हणून, कारण की त्यांच्या साईटवर पण कुठे दिलेलं नाही की सोबत येणार आहेत म्हणून, आणि कोणाला भेटल्या पण नाही. पण आय एम सरप्राईज. सेम ह्याचं एक बॅक केस पण भेटलेलं आहे मला. ॲक्च्युली ऑनलाईन मी खूप सर्च केलं त्याच्या बॅक केससाठी, पण सगळ्यात लो प्राईजवर बॅक केस आहे 999 रुपीजला फक्त फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनवर उपलब्ध आहे पाहिजेंचं. बाकी खूप महागडे नाही, खूप कमी आहेत, कारण की जास्त युजर नाही आहेत मोबाईलचे. नंतर हे काही वॉरंटी कार्ड्स आणि सेटअप गाईड्स. हे आहे USB वायर. ह्याच्यात USB केबलसोबत ह्याच्यासोबत ॲडॅप्टर नाही आहे, ट्रॅव्हल ॲडॅप्टर, कारण की त्यांनी ऑलरेडी सांगितलं होतं की प्राईस कमी असल्यामुळे तर ते एक ॲडॅप्टर देणार नाही. त्यांनी तिला काय म्हणते मला माहीत नाही नेमकं, पण हे C2 आपल्या ह्याच्यासाठी वाटते, हेडफोन जॅकसाठी आहे. आणि हे आहे आपलं इजेक्टिव्ह पिन. तर मी हॅपी ह्याच्यासाठी अजून की मला एक त्याच्यासोबत एक चांगलंसं कंपनीचं केस भेटलेलं आहे, त्याचा प्लास्टिक फिल्म भेटलेलं आहे, गार्ड पिन, आणि मोबाईलचा आहे. तर मोबाईल
बेसिकली असं कवर वगैरे काढलं तर हा मोबाईल आहे, एकदम प्रीमियम बॉडी दिसते माझी नाही मोबाईलची. तर त्याची खासियत ही आहे की तुम्ही बघितलं की हैराण व्हाल, आणि मला पण त्यासाठी खूप आवडला होता मोबाईल. हा मोबाईल स्वायबल होतो. हा माझा पहिला मोबाईल आहे, जसं काहीतरी नवीन वापरतो मी, आणि हे माझं सगळ्यात मोठं आकर्षण होतं की मोबाईल घेण्यामागचं, आणि ऑफरमुळं त्याच्यासाठीच मी हा मोबाईल घेतलेला. तर हा स्वायबल फोन आहे, पहिला स्वायबल फोन आहे आपल्या इकडला, म्हणजे पहिला स्वायबल फोन आहे पूर्ण वर्ल्डमधला. बाकी ड्युअल स्क्रीनवाले आले आहेत, पण स्वायबलमधला हा फर्स्ट फोन आहे. लुक एकदम प्रीमियम आहे. आता तर इतकंच. ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल तुम्हाला की त्याचा रिव्ह्यू कसा आहे, याचं काय स्पेसिफिकेशन आहे, आणि बाकीची प्रोसिजर काय काय आहे काय काय नाही. चला भेटूया नंतर.